रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनींचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळ झाडे, फुल झाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते. शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पत. काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर. मुंबई गोवा महामार्गावरील ओसरगाव येथील टोलनाक्यावर 1 जून पासून टोल वसुली करणार असल्याच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांनी धडक देत आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी शिवसेनेनं महामार्ग प्राधिकरण आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, आमदार वैभव नाईक, कोकण पर्यटन समितीचे उपाध्यक्ष संदेश पारकर यावेळी उपस्थित होते. याशिवाय शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, रुपेश पावसकर, हर्षद गावडे, तालुका प्रमुख शैलेश भोगले, समीर परब, बाळू मेस्त्री, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, सुशांत दैवी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. शिवसेनेची आग्रही मागणी आहे, सिंधुदुर्ग जिल्हा MH 07 टोल माफी झाली पाहिजे. लोकांच्या ज्या जमिनी गेल्या त्याचा मोबदला अद्याप मिळाला नाही, तो मिळाला पाहिजे. हे बघा, इथं उदाहरण आहे, शेतकऱ्याची जमीन आहे, इमारती उभ्या राहिल्यात. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये मॅडम 70-80 किलोमीटरच रस्ता आहे, का 2-3 किलोमीटर रस्ता हायवे केलेला नाही, फक्त झाराप ते खारेपाटण. आणि जर असं होत नसेल तर आम्ही पर्यायी रस्ता काढणार ओरसर गावच्या बाजूने. मॅडम, आणि ना आमच्याकडे ना 60 किलोमीटर थोडा रस्ता आपल्या कंट्री फ्लायवर महामार्ग प्राधिकरणानं ही मोहीम थांबवल्यानं शिवसेनेनं टोल वसुली विरोधात शिवसेनेची भूमिका कायम असून टोल वसुलीला सुरुवात झाल्यास पुन्हा एकदा शिवसेना स्टाईल टोल वसुली हाणून पाडू असा इशारा शिवसेना कोकण पर्यटन समितीचे उपाध्यक्ष संदेश पारकर यांनी दिला. गेले 8 दिवस या जाचक टोलच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष शिवसेनेच्या वतीनं सुरू आहे. आणि आमची केंद्र सरकारला नम्र विनंती आहे की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याला MH 07 गाडी पासिंग ज्या गाड्या या टोलवरनं जाणार आहेत त्याला त्यांचा टोल हा माफ करावा, ही अशी आग्रही भूमिका जिल्हा शिवसेनेची आहे, खासदार विनायक राऊत साहेबांची आहे, पालकमंत्री उदय सामंतांची आहे, आमदार वैभव नाईकांची आहे, आमदार दीपक भाई केसरकरांची आणि संपूर्ण शिवसेना, संजयजी पडते असतील, सतीश सावंत असतील. आणि या ठिकाणी आता मुंबईच्या महापौर किशोरीताई सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर आम्ही या प्रशासनाला एवढंच विचारू इच्छितो की आम्ही ही आंदोलनाची भूमिका घेतल्याच्यानंतर आम्ही सांगितलेलं होतं की आपण जिल्हा स्तरावर पालकमंत्री, खासदार आणि लोकप्रतिनिधींची आणि अधिकाऱ्यांची आणि नॅशनल हायवे प्राधिकरणाची एक बैठक घ्यावी आणि त्याच्यातनं जो जिल्ह्यावासियांचा जो निर्णय आहे त्याप्रमाणे कार्यवाही करावी. पण सातत्यानं आम्ही 1 तारीखला टोल सुरू करणार, 4 तारीखला सुरू करणार अशा प्रकारचं हायवे प्राधिकरणकडनं सांगितलं जातं आणि कुठंतरी आम्हाला त्या ठिकाणी ही कवायत करायला त्यांनी लावलेली आहे. आणि म्हणून आमचा केंद्र सरकारचा आम्ही निषेध करतो, हायवे प्राधिकरणचा निषेध करतो. जोपर्यंत हा मुंबई गोवा हा मार्ग महामार्ग जोपर्यंत पूर्णत्वास येत नाही तोपर्यंत हा टोल वसूल करू नये. आणि त्याचबरोबर MH 07 जरी टोल वसुली सुरू झाली तर MH 07 हे पासिंग आपल्याला माफ करावं लागेल, तरच त्या ठिकाणी आपण तशा पद्धतीची आमची भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अनेक लोकांच्या जमिनी या संपादनामध्ये गेल्या, हायवेच्या निर्माणाकरता गेल्या,
त्यांचा अजूनही त्या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांचे निवाडे झालेले नाही, त्यांचा अजून मोबदला मिळाला नाही. तो पहिल्यांदा त्या ठिकाणी मोबदला आपण द्यावा. सगळ्यात महत्त्वाची भूमिका 70-80 किलोमीटरचंच काम माझ्या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेचं झालेलं आहे आणि 70-80 किलोमीटरसाठी या जिल्ह्यातल्या जनतेला हा भुर्दंड का? आणि त्याचबरोबर कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल आणि मालवणचा अर्धा तालुका असेल, एकूण चार या जिल्ह्यातल्या 4 तालुक्यामध्ये मुख्यालय जे आहे ओरस हे हा टोल पास केल्याशिवाय त्यांना मिळणार नाही. प्रत्येक वेळी जायला 90 रुपये आणि यायला 90 रुपये अशा पद्धतीनं जर ओरसचं मुख्यालय SP ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जिल्हा परिषद असेल, कोर्ट असेल, RTO ऑफिस, अशी सगळी जी महत्त्वाची जी आहेत ती ऑफिस ओरसच्या मुख्यालयाला आहेत. आणि म्हणून सातत्यानं या तालुक्यातल्या लोकांना, या 4 तालुक्यातल्या लोकांना या ठिकाणी जावं लागणार, त्यामुळे हा भुर्दंड आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी माफ व्हावा. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी बेल आयकॉन क्लिक करा.